flood, देवाचं राज्य प्रत्येक पुरावर आहे. whether in real मग खरा पूर असो or imaginary नाहीतर काल्पनिक असो or some crisis. किंवा काही संघर्ष काही त्रास असो. Because Bible says कारण बायबल म्हणतं in Psalm 93 verse 4, स्तोत्र संहिता 93 त्यातलं 4थं वचन, mightier than many waters, अनेक जलांपेक्षा महान, mightier than the waves of the sea, समुद्रातल्या लाटांपेक्षा महान is the Lord on high, तो परमोच्च परमेश्वर आहे. and he is mighty. तो महान आहे. Praise God. देवाला धन्यवाद. That means म्हणजे God is greater than your debts. देव तुझ्या कर्जापेक्षा महान आहे. God is greater than your sickness. देव तुझ्या आजारांपेक्षा महान आहे. God is greater than your enemies. देव तुझ्या शत्रूंपेक्षा महान आहे. God is greater than your fear. देव तुझ्या भीतीपेक्षा मोठा आहे. God is greater than your crisis. देव तुझ्या संघर्षांपेक्षाही मोठा आहे. तुझे त्रास मोठे, माझा देव त्यावर मोठा आहे. तुला विरोध मोठा, माझा देव त्यावर मोठा. The flood may arise, पूर येणार येईल, but my God rises higher than the flood. माझा देव त्या पुरावरून मोठा बनून येतो. Praise God. पूर पूर आहे, माझा देव महापूर आहे. Bible says in Psalm 97 verse 1, स्तोत्र 97:1 मध्ये बायबल म्हणतं the Lord reigns, परमेश्वराचं राज्य आहे so let the earth rejoice. तर संपूर्ण पृथ्वीने आनंद करावा, कारण की राज्य देवाचा आहे. चलती मेरे प्रभू की आहे. The Lord reigns, प्रभूचं राज्य आहे and that's why let the earth rejoice. म्हणून पृथ्वीने आनंद करावा. बघा आपल्याला किती आशा In आहे. other words, दुसऱ्या शब्दात let not your problem rejoice. तुझी समस्या आणि तुझा त्रास आनंद करायला नको. Let not the devil rejoice. सैतानाने आनंद करायला नको. Let not your enemies rejoice. तुझ्या शत्रूंनी आनंद करायला नको. Let not the storms rejoice. वादळांनी आनंद करायला नको. पृथ्वीने आनंद करावा. But you rejoice. तू आनंद करावा. पृथ्वी म्हणजे आपण, मानवजात.